जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने 8वा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान सोहळा नरे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी कोहिनूर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमार गोयल, अभिरुची मॉलचे सुनील भिडे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याअंतर्गत आदर्श शिक्षण संस्थाचालक म्हणून सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक एम एन नवले, आदर्श कुलगुरू म्हणून विश्वकर्मा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सिद्धार्थ जबडे, आदर्श प्राचार्य म्हणून टीकाराम जगन्नाथ कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे आणि एच व्ही देसाई कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गणेश राऊत यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. पुणेरी पगडी, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह असे पुरस्कारांचे स्वरूप होते. शिक्षक दिनाचे कार्यक्रम होतात आणि आपण तर जास्तच आपल्याकडे गुरु पौर्णिमाही आहे आणि टीचर डेही आहे, दोन्ही कार्यक्रम आपल्याकडे त्या ठिकाणी साजरे केले जातात. परंतु हा एक कार्यक्रमाचा पंधरवडा हा आम्ही त्या ठिकाणी चालू केला. आम्ही त्या ठिकाणी शौर्य पुरस्कार चालू केला दर 14 तारखेला. तो शौर्य पुरस्कार ज्या लोकांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता जे लोकांसाठी जीव त्याग करण्याची जी चिंता केली आहे किंवा ज्यांनी त्याग केले आहे अशा लोकांसाठी तो शौर्य पुरस्कार. मुलांना सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्यामध्ये मिळालं पाहिजे म्हणून दर 17 आणि 18 तारखेला ऑगस्टच्या प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर करंडक हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून मागच्या 6 वर्षापासून आपण त्या ठिकाणी येतोय. त्याच्यामध्ये भारूड असेल, भजन असेल, पोवाड असेल, वक्तृत्व असेल, निबंध असेल, पथनाट्य असेल अशा पद्धतीच्या स्पर्धा ह्या आपण त्या ठिकाणी येतो. ज्याच्यामध्ये पहिलीपासून ते पीएचडी लेवल पर्यंतचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी सामील होतात आणि मला सांगताना सर आनंद वाटतो की यावर्षी या कार्यक्रमामध्ये आता पहिलीपासून ते पीएचडी पर्यंत जवळपास या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये 26,000 विद्यार्थ्यांचा सहभाग अत्यंत मोठ्या प्रमाणावर. म्हणजे मी आदर्श शिक्षक नाही तर मी धडपडणारा शिक्षक आहे. गेली 30 वर्ष यश आणि अपयश, हार आणि प्रहार, दाद आणि प्रतिसाद, स्तुती आणि निंदा, प्रकाश आणि अंधार, ओवी आणि शिळी, पास आणि नापास या सगळ्यांचा सामना करत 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 गेली 30 वर्षांचा प्रवास इथवर आलेला आहे. खरं म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी शिक्षक व्हायचा निर्णय 5वीला घेतला त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं होतं माझ्या आयुष्यात जे शिक्षक आले ते माझ्या आयुष्यात आलेले शिक्षक झाडाच्या सावलीच्या रूपाने आले. मी सुद्धा उन्हामध्ये वाटचाल करत होतो जेव्हा जेव्हा मला असं वाटलं थांबावं तेव्हा त्यांनी आश्रय दिला आणि त्यांनी एवढं सांगितलं तुझा जन्म सावलीत थांबण्यासाठी झालेला नाही, तुझा जन्म चालण्यासाठी झालेला आहे. गेली 30 वर्ष इतिहासाच्या क्षेत्रामध्ये ही वाटचाल चालू आहे. खरं तर सगळ्यात चांगले कोण असतील तर ते विद्यार्थी. विद्यार्थी कधीही बिघडलेले नसतात, विद्यार्थी अत्यंत चांगले असतात. शिक्षकांना स्वतःमध्ये खूप बदल घडवावे लागतात म्हणून आमच्या महाविद्यालयामध्ये मोडी लिपी प्रशिक्षण, ब्राह्मी लिपीचं प्रशिक्षण, उर्दू लिपीचं प्रशिक्षण, खारोष्टी पोवाडा प्रशिक्षण इथं मावळे सर आलेले आहेत त्यांच्या सहकार्याने आम्ही पोवाड्याचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम घेतला. ऐतिहासिक चित्रपटांच्या परीक्षणाच्या कार्यशाळा आम्ही घेतल्या. हेरिटेज गाईडचा उपक्रम चालवला, म्युझियम गाईडचा उपक्रम चालवला, असे अनेक उपक्रम केले. आणि सगळ्यात महत्वाचा उपक्रम केला तो म्हणजे पुण्यामध्ये आळीजशी हेरिटेजची ठिकाणं आहेत ती आळीजशी हेरिटेजची ठिकाणं आपण जपली पाहिजे अन्यथा ती नष्ट व्हायच्या मार्गावरती जाऊ शकतात. हा इतिहासातला सगळ्यात मौल्यवान ठेवा. गेली 4 वर्ष एकही रविवार सुट्टी न घेता महाराष्ट्र टाइम्स, वर्षभर फाउंडेशन, गार्डियन चे साबळे, मराठी बांधव असोसिएशन यांच्या वतीने चालवला. फार सोपं असतं, आता सल्ले देणार नाही, नक्कीच देणार नाही. मूळचे जाधव चाकणे, आम्ही मूळचे चाकणचे जाधव,
फिरंगोजी नरसाळ्यांनी जेव्हा संग्राम दुर्ग जिंकला आणि तो नंतरच्या काळात पडला, त्यावेळी अनेक जाधव घराणी ही लांब लांब गेली आणि चाकळीवरनं पळून गेले म्हणून आम्ही चाकळीवर इतिहासाची सुरुवात केली म्हणून आपला इतिहास सांगायचा प्रयत्न. आणि जाधव आणि जाधवर काहीतरी नातं असावं की ना एकत्र असावी म्हणून आज मला पुरस्कार दिलेला आहे एवढंच मी म्हणतो. मी काही आदर्श प्राचार्य नक्कीच नाही. ना एकत्र असण्याचं अर्थात मी त्याच्यावर सध्या काम करतो आहे. देवक या विषयावर म्हणजे हिंदू पद्धतीच्या देवकांवर मी सध्या काम करतोय आणि म्हणून मी हा उल्लेख मुद्दा म्हणून केला. तसे बरेच योजना उपाययोजना केल्या. तर व्हॉट आय वॉन्ट टू से की आज आपल्याला या सगळ्या वी हॅव टू बिलीव इन अस. आपलं जे काही बुद्धिमत्ता आहे त्याच्यावर आपलं केलं पाहिजे आणि हे जे काही असे वेगवेगळे इनिशिएटिव्ह आहेत ते करून आपण पुढं जाण्याची गरज आहे. शिक्षकांचा बदल आहे या सगळ्यामध्ये. मी शेवटचं बोलतो की या सगळ्याचा पाया हा शिक्षक आहे आणि अनफॉर्च्युनेटली असं होत आहे की शिक्षक आणि शिष्य याच्यातले घटक हे टेक्नो एज्युटेक नावाचा जो काही गोंड शब्द आला एज्युकेशनल टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये हळूहळू शिक्षक हा नाहीसा होतोय का काय. कारण एज्युकेशनल टेक्नॉलॉजी ऑनलाईन कोर्सेसमध्ये शिक्षक पण आहे कंटेंट पण आहे शिक्षकच डिलिव्हर करतोय. पण माझा आय फर्मली बिलीव्ह की शिक्षक आणि शिक्षण एज्युकेशन हे नुसतं शिक्षक आणि शिक्षण नाही आहे तर शिष्य नाही आहे तर शिक्षक आणि शिष्य यातलं नातं आहे. तो जे नाटक डेव्हलप होतं त्यातनं शिष्याची जशी घडण होती तशी शिक्षकाची घडण होती. आणि हे जे शिक्षकांचे बदल आहेत आत्ताच जमडे सरांनी सांगितलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढा मोठा खूपच व्याप होणार आहे काय काय होणार आहे शिक्षक सुद्धा रिप्लेस होईल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून यू मे नॉट नीड द टीचर्स परंतु ते चालवायला जसं गाडीला ड्रायव्हर लागतो तसं कुणी जर शिक्षक असेल तर होणार नाही. कारण ती काही सजीव वस्तू नाही आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जे शिवगड इन्स्टिट्यूट स्थापन केलं ते मी पूर्वी भारतीय विद्यापीठात सर्व्हिस करत होतो. सर्व्हिस करत असताना वेगवेगळे अनुभव आले आणि त्या बेसिसवरती जेव्हा बाहेर पडलं त्यावेळी संस्थेची स्थापना केली आणि पहिल्या वेळी काही जॉईंट पॉलिटेक इथे बंद पडलं होतं फलटणला त्यावेळी टेक ओव्हर करून पुण्यात शिफ्ट केलं तिथून आमची सुरुवात झाली. पहिल्या वर्षी 250 विद्यार्थी मिळाले म्हणजे ते रिस्ट्रिक्टेड असल्यामुळे तेवढे पूर्ण मिळाले आणि तिथून सुरुवात होत होत आता जवळजवळ 90,000-95,000 प्लस स्टुडंट समजायला आज भरपूर आहे. आज 2 कोटी स्क्वेअर फुटाची कामं पुणे जिल्ह्यात चालू पीएमसी पीसीएमसी आणि बीएमआरडीए मध्ये. पण हे सर्व एका दिवसात होत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल मी शाळेत असताना खाकी चड्डी पांढरा शर्ट चड्डीला दोन दोन ढिगळं असायची त्यावेळेला. आज कोणी ढिगळं चड्डी वापरत नाही. पण आमच्याकडे नव्हती ना आम्ही 4 भाऊ 5 बहिणी 9 जणांचं कुटुंब वडील कमवणारे किराणा मालाचं दुकान काय करणार. पण ते दिवस काढलेले गरिबीत सुद्धा गरिबीची लाज कधी वाटू द्यायची नाही असतो तरी. आज तर कोणाची त्या परिस्थिती नाही की नाही कारण आज सगळ्यांना एक किंवा 2 मुलं आहेत त्यामुळे सगळ्यांना व्यवस्थित सगळ्या आई वडील सर्व लाड तुमचे करतात. पण जेव्हा आई वडील लाड करतात त्या लाडासाठी त्याचं गैरफायदा आपण होता काम आहे. ते लाड का करतात तर माझा मुलगा माझी मुलगी ही चांगलं शिक्षण घ्यावी चांगलं नागरिक बनावी चांगलं काहीतरी त्याने स्वकर्तृत्व करून दाखवावं असं या विचारात ते करतात. आणि मी तुम्हाला हेच सांगेन की हे छोटे छोटे सगळ्यांना रोगा मिळतील असं काही नाही. पण तुम्ही नेहमी स्वप्न मी नेहमी कुठेतरी वाचले वाक्य मोठी स्वप्न पहा ते स्वप्न ते वाक्य मी माझ्या हृदयात साठवून ठेवलं आणि मी नेहमी मोठी स्वप्न पाहिजे आणि मोठी स्वप्न पाहून त्या स्वप्नांचा पाठलाग करा आणि त्या स्वप्नांच्या मागे जर तुम्ही लागला तर देव तुमच्या बरोबर असतो हे मला माझ्या स्वतःच्या अनुभवानं सांगतो. मित्र 2-3 गोष्टी मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला मी शाळेत शिकत होतो ते एका शाळेमध्ये कार्यक्रमामध्ये सांगण्यात आलं की बाबा आजच्या समारंभाचे अध्यक्ष हे आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत. मी 7वीत असताना मला जेव्हा हे कळालं तर मला वाटलं अरे हे जर या संस्थेचे अध्यक्ष होऊ शकतात माजी विद्यार्थी असून मी का होऊ शकत नाही.
हे मी 1970 साली ऐकलेलं वाक्य होत आणि गेली आता 8-10 वर्ष झाली. मी ज्या संस्थेत सुद्धा माजी विद्यार्थी होतो त्या संस्थेचा अध्यक्ष त्यालाच एक मिनिट आता परवा मिळाला. मुद्दा हा स्वप्न आपण पाहिलं पण त्यासाठी परिवार प्रयत्नही केले, पॉलिटिक्स केलं नाही, घाणेरवृत्ती केलं नाही, मेरिटवर आपण अध्यक्ष झालो आणि त्या ज्या शाळेत आपण शिकलो ज्या संस्थेमध्ये आपण शिकलो त्या संस्थेचं मुलांचं भलं व्हायला पाहिजे की त्या शिक्षकांना चांगली वागणूक मिळायला पाहिजे आणि उच्च शिक्षण द्यायला पाहिजे हे ध्येय ठेवून आपण काम केलं. 5 लाख सिलेक्ट मेंबर झाल्यापासून ज्या ज्या ठिकाणी आम्ही केलं कुठेही कुठल्याही संस्थेला त्रास देणं अडचणीत आणणं असं कधीही आजपर्यंत घडलं नाही. आणि सर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या पुढच्या काळातही कधीही होणार नाही. जाधवर सर माहिती आहे की जेव्हा जेव्हा अनेक विद्यापीठाच्या माध्यमातून नवीन नवीन AICT काहीतरी प्रश्न काढते परंतु आम्ही एकत्रित बसून त्याला उत्तर देतो आणि निश्चितपणे पुढे जायचा प्रयत्न करतो. त्यामुळे आज सरांबरोबर इथं बसून या पुरस्कार अनुभवताना निश्चितपणे मला आनंद वाटतो आहे. अभिरुचीचे बेडे सर, ऍडव्होकेट अंबुले सर, आमची प्रत्यक्ष भेट नाहीये परंतु आमच्या विद्यापीठाच्या अनेक केसेस हायकोर्टामध्ये अनेक ठिकाणी ते चांगल्या रीतीने प्रेझेंट करत असतात. आपण खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करतो आहोत आणि विद्यार्थी फक्त परीक्षार्थी न होता त्याचं चतुरस्त्र विकास झाला पाहिजे, त्याचं बहुआयामी व्यक्तिमत्व घडलं पाहिजे हा प्रयत्न सर्व संस्थांच्या माध्यमातून आपण सगळेजण करतो आहोत. ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंडचा उद्देश झाला, खरं तर मागच्या 15 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र शासनाला अशी विनंती जर्मन काउन्सिलेटकडे झाली आहे की त्यांना पुढच्या काळात 5 टेक्नॉलॉजी साधी मुलं जर्मनीमध्ये नोकरीसाठी पाहिजे आहे आणि महाराष्ट्र शासनाबरोबर ते तयार करार करायला सुद्धा तयार आहे. तंत्रज्ञान युक्त असणारे 5 लाख विद्यार्थी आज जर्मनी सारख्या एका प्रगत राष्ट्राला पाहिजे. माझ्याकडे अनेक राष्ट्रांच्या ज्ञानाची अनेक राष्ट्रांच्या तंत्रज्ञानाची भूक भागवण्यासाठी भारताकडे आज विचारणा होत आहे. त्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जेव्हा राबवत असतो आपण तेव्हा आपल्याला लाईफलाईन लॉंग एज्युकेशनचा सुद्धा विचार केला पाहिजे आणि जसं वर्गातलं शिक्षण महत्वाचं आहे, इंटरॅक्शन महत्वाचे आहे, बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करणं महत्वाचं आहे, तसंच आपल्या जगाला आपल्या या तरुणांनी आपल्या जगावर चांगलं राज्य करावं ज्याला आपण म्हणतो की जो अमृतकाल आपला आहे पुढच्या 25 वर्षामध्ये जे आपले तरुण आहेत ते या सगळ्या प्रगतीसाठी तयार होतील आणि जगातल्या अनेक नामवंत कंपन्यांमध्ये आपलं कार्य निश्चितपणे देतील. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आमचा चांगला परिचय आहे. आम्ही सातत्याने सिनेटमध्ये अकॅडमिक काउन्सिलमध्ये अनेक वर्ष सोबत एकत्र सातत्याने काम करतो आहोत परंतु बऱ्याच काळानंतर सरांच्या इन्स्टिट्यूटला भेट देण्याचा योग आला आणि त्यांची असलेली धडपड सगळ्या त्यांच्या संस्थेचा नाही पण महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांना सोबत एकत्र घेऊन त्यांचे प्रश्न सुद्धा विद्यापीठाच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून सोडवायचं सातत्याने ते प्रयत्न करत असतात आणि निश्चितपणे आपल्या राष्ट्रीय स्तरावर असेल किंवा राज्य स्तरावर असेल या संस्थांच्या अडी अडचणींचं प्रतिनिधित्व जाधवर सर सातत्याने करत असतात. म्हणजे 2 कॉलेजची जरी अडचणी असतील तरी सर स्वतः सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये येतात, वेळ घेतात आणि संवाद आणि प्रश्न सोडवायचा प्रयत्न करतात. तर निश्चितपणे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण राबवताना आपण बहुआयामी विद्यार्थी जे तयार करणार आहोत या बहुआयामी व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी आपल्या या सगळ्यांच्या कार्याचा उपयोग होईल आणि आपण आज जो गौरव या सगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्यांनी कार्य केलेलं आहे तुमच्या असं लक्षात येईल की पुण्यामध्ये नोकरीसाठी आलेले अनेक कुटुंब आहेत परंतु सिंहगड इन्स्टिट्यूट असेल, जाधव इन्स्टिट्यूट असेल अशा अनेक संस्थांमध्ये एका पिढीमध्ये त्यांची मुलं पुढे चांगल्या रीतीने शिकून त्यांचा व्यवसाय नोकरी आणि त्यांचे राहणीमान बदललं आहे. आता येताना मी आमच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात एका शिपाई आहे त्यांच्या घरी गेलो होतो. ते गावाकडनं आले होते, राहायला काही नव्हतं, कुठेतरी नोकरी लागली पण आज त्यांचा मुलगा सुद्धा इंजिनियर होऊन पुढे चांगल्या तरी नोकरी लागल्या. त्यामुळे एका विधीमध्ये विद्यार्थ्यांचं आणि लोकांचं आयुष्य बदलण्याची ताकद जी शिक्षणामध्ये आहे. गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मय श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम शिक्षक दिनाचे आहे, सर्व शिक्षकांना शुभेच्छा देतो. जे जे आपण शिकावे ते घराशी सांगावे, शाणे प्रभू सोडावे सगळं जण असं समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे.